सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। पत्रकारितेचे बदलते टप्पे आपणाला माहीत असून येणारी आव्हानं आपण लक्षात घेतली पाहिजेत। या आव्हानांचा सामना करण्यासाठी त्यासमोर टिकून राहणं फार महत्त्वाचं आहे। आव्हानांचा मुकाबला करून कृत्रिम बुद्धिमत्तेसमोर टिकताना स्वतःच्या मेंदूला कार्यक्षमतेने चालवण्याची गरज आहे। आपला मेंदू सतत कार्यक्षम ठेवल्यास बदलत्या स्वरूपांची भीती बाळगण्याची आवश्यकता नाही, असं मत गोवा राज्याचे माजी माहिती आयुक्त तथा कोकण सातचे संपादक संचालक संजय ढवळीकर यांनी व्यक्त केलंय। डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने आयोजित तिसऱ्या राष्ट्रीय महाअधिवेशनात पत्रकारितेचे बदलते टप्पे आणि आव्हानं या विषयांवर आयोजित परिसंवादात त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं। मी म्हटलं मगाशी तसं की आव्हानं आहेतच आहेत। प्रत्येक प्रवासात प्रत्येक टप्प्यात नवं आव्हान येत गेलं। सगळ्यात महत्त्वाचं आव्हान मला काय वाटतंय की टिकाव कसा धरायचा, आपण टिकायचं कसं, हे डिजिटल समोर जसं आव्हान आहे तसंच सगळ्यात जुन्या प्रिंट माध्यमासमोरही आव्हान आहे, TV समोरही आव्हान आहे। ह्या सगळ्या स्पर्धेत, ह्या सगळ्या वेगात आपण टिकाव कसा धरायचा, या वेगाशी स्पर्धा कशी करायची आणि ह्या सगळ्या स्पर्धेत आपण आपलं अस्तित्व वेगळेपण कसं राखायचं, हे सगळ्यात मोठं आव्हान आज। याच्यात मग आर्थिक प्रश्न म्हणजे सगळी आव्हानं आपण एवढ्यातच आपण घेऊ शकतो की ह्या सगळ्या आव्हानाच्या मुळाशी मला वाटतं की काय आहे तर स्पर्धा आणि अर्थकारण। आज आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेलाच, आता त्यांनी वेदना मांडली की एकच संपादक असतो, तोच रिपोर्टर असतो, तोच प्रोड्युसर असतो, तोच कॅमेरामन असतो, तोच अँकर पण बनतो आणि त्याचा प्रसारही करायचं काम तोच करतो। अशा तऱ्हेनं हा मीडिया चालतो। परंतु हेच जर त्यांना आज आर्थिक बळ सक्षमपणे मिळालं तर त्यांच्यासमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आज दूर होतं आणि त्यांच्यात जो दर्जा आहे आणि त्यांच्यात जी कल्पकता आहे ती ते अधिक चांगल्या पद्धतीने, म्हणजे मी प्रातिनिधिक त्यांना म्हणतोय, पण इथं बसलेले सगळे डिजिटल पत्रकार त्या ह्याच्यातनं जाऊ शकतात, पुढे जाऊ शकतात। त्यामुळे आर्थिक आव्हान आणि स्पर्धेचं आव्हान, एक वेगाची स्पर्धा करण्याचं आव्हान, हे करत असताना कल्पकता जर आपल्याकडे असेल आणि आर्थिक बळ असेल तर आपण ह्या गोष्टी आपण जाऊ शकतो। त्याचबरोबर फेक न्यूज हा राजकारण्यांनाच नाही तर सगळ्यांना भीती वाटावी, सगळ्यांनी भीती बाळगावी असा हा एक विषय आहे की फेक न्यूज, काही कळलेलं आणि न कळलेलं आपण पसरवणं किंवा माहिती असताना सुद्धा की ही बातमी नाही आहे, कन्फर्म झालेली नाही आहे। पहिलं पत्रकाराचं काम काय असतं की आम्हाला शिकवलं जायचं सुरुवातीला की पहिलं बातमी कन्फर्म करा, नक्की घडलंय का, घडलं असेल तर काय घडलंय। आज दुर्दैवानं असं झालंय की मी जर ते कन्फर्म करायला गेलो, मला वाटलं की मी तानावड्यानं विचारावं असं ते राजकारणात झालंय का, खरं का, पण मला तेवढ्याच वाटतं की पण तो जो पत्रकार आहे तो मी त्याला विचारत बसेपर्यंत हा आपली बातमी देऊन टाकेल, मला मागे पडून नाही चालणार, त्यामुळे मग मला पुढे जायचं आहे। ह्या सगळ्या ह्याच्यात काय होतंय तर कन्फर्म न करता किंवा खातरजमा न करता बातमी देणं, ही स्पर्धा जी झाली त्याच्यातनं फेक न्यूज किंवा त्याच्यातनं चुकीच्या बातम्या, सेन्सेशनलिझम, म्हणजे काहीतरी असं प्रचंड एकदम उत्सुकता निर्माण होईल अशा तऱ्हेचं एक वादळ निर्माण करायचं। दुसरं मी म्हणेन आव्हान की पत्रकारितेचं शिक्षण आपल्याकडे जसं मीडिया बदलतोय, ज्या वेगानं मीडिया बदलतोय त्या वेगानं बदलत्या मीडियाचं शिक्षण आपल्याला मिळत नाहीये। आपण शेवटी सगळे पत्रकार आपण अनुभवातनंच शिकत पुढे चाललोय, चुका करतोय, ठेचाळतोय, पडतोय आणि मग उभं राहून पुन्हा आपण पुढे जातोय। त्यामुळे दुर्दैवानं आपल्याकडे बदलांचं अधिक वेगानं, अधिक कार्यक्षमतेनं शिक्षण देण्याची व्यवस्था ही आपल्या ह्या पत्रकारितेच्या क्षेत्रात नाहीये, ते एक मोठं आव्हान आहे। त्याचबरोबर मी म्हणेन की सुरक्षा, पत्रकारांची सुरक्षा हा खूप मोठा विषय, हा खूप मोठं आव्हान आहे। म्हणजे एक तर सुरक्षा म्हणजे याच्यात मी 2-3 अंगांनी म्हणेन की सुरक्षा म्हणजे पहिलं म्हणजे कुठेही जाऊन भिडावं लागतं। अपघात झाला तिथपासून ते एखाद्या कार्यक्रमापर्यंत किंवा काही इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम करणाऱ्यांना हे माहिती असेल की खूप रिस्क असते, खूप आपण धोके पत्करावे लागतात आणि तिथे संरक्षण करायला कुणीही येत नसतं। बऱ्याचदा आश्वासनं खूप मिळत असतात किंवा घोषणा होत असतात की असं संरक्षण, हा कायदा, तो कायदा, ज्याला त्या घटनेत, त्या घडामोडीच्या ठिकाणी तिथं जावं लागतं त्यालाच समजतं की आपली स्वतःची सुरक्षा किती धोक्यात आहे ती। याचा दुसरा भाग
आणि तिसरा भाग हा आहे की मी म्हणेन की शारीरिक स्वतःचं आरोग्य सुरक्षा याच्याखालीच मी घेईन की किती पत्रकार असे आहे. आज तुम्ही सुदैवी आहात की अधिवेशनाच्या निमित्तानं तुम्हाला वेळेत जेवण मिळालं. असे किती पत्रकार आहेत, डिजिटल असेल, प्रिंटमधले असतील, टी व्हीचे असतील, की जे 1-1:30 वाजला दुपारचं जेवण केलं, 8, 8:30, 9 वाजले रात्रीचं जेवण केलं, किंवा संध्याकाळी 5 वाजले एक चहा घेतला. हे होतं का कधी कोणाला? सकाळचा चहा बऱ्याच जणांच्या नशिबातच नसतो, कारण रात्री उशिरा झोपलेले असतात आणि सकाळ कधी उजाडलेली असते माहीत सुद्धा नसते. याच्याबद्दल कुटुंबियांच्याही तक्रारी असतात आणि म्हणजे हे आपण जगत असतो. हे जगत आपण पुढे गेलेलो असतो. त्यामुळे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष हे आव्हान एक महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर मानसिक, ह्याचा कोणी विचार केला आहे का? आपण इथे असुरक्षित वातावरणात काम करतो, ह्याचा मानसिक परिणाम आपल्यावर होत असतो. ही सगळी आव्हानं, आर्थिक आव्हान मी म्हटलं असतो आहेच, कामाचा ओव्हरलोड, वेगवेगळ्या परिस्थितीशी जुळवून घेण्याचं आव्हान, ह्या सगळ्या आव्हानातनं आपण जात असताना अगदी थोडक्यात मी याच्यातनं मग आपण भविष्य आपलं कसं घडवायचं, आपण घडवू शकतो का भविष्य? निश्चित घडवू शकतो आणि तो विश्वास आहे. म्हणून आज इथे एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही सगळ्या देशभरातनं इथे जमलात.